मोबाईल खरं म्हणजे दुहेरी शस्त्र आहे. एक त्याचा खरं म्हणजे चांगला उपयोग आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आला. परंतु याचा दुसरा निगेटिव्ह जो भाग आहे, म्हणजे पॉझिटिव्ह भाग आहे तो विसरून मुलं सगळी त्या निगेटिव्ह भागाच्या बाजूने जात आहेत आणि त्यामुळे कितीतरी प्रॉब्लेम, मी तर असं म्हणेन की मुलांचे अभ्यासाचे प्रॉब्लेम, मुलांचे मानसिक प्रॉब्लेम, मुलांचे बिहेवियर प्रॉब्लेम, मुलांचे सगळे आरोग्याच्या वरतीचा होणारा परिणाम, अशा अनेक अंगाने जर बघितलं तर प्रचंड असा परिणाम मोबाईलमुळे या मुलावर होतो. एक पहिली गोष्ट अशी की जवळजवळ आपल्या दिवसातला 90% वेळ, कॉलेजचा वेळ सोडला तर ही मुलं मोबाईलवर असतात. दुसरी गोष्ट अशी की रात्रसुद्धा किती वेळ बघतील अंदाज नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी ते ज्यावेळी लेक्चरला बसतात त्यावेळी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन नसतं. तिसरी गोष्ट अशी की कॉलेजमध्ये असताना कॉन्सन्ट्रेशन नसतं, परंतु त्यांच्या स्कूटरमध्ये, त्यांच्या याच्यामध्ये जे मोबाईल ठेवलेले आहेत त्याची सतत आठवण, त्याचे प्रोग्राम, त्याच्यावर केलेले चॅट, आणि त्यामुळे ऑल द टाईम ज्याला आपण डिस्ट्रॅक्शन जे म्हणतो ते ह्या मोबाईलमुळे होताना दिसतं. आणि त्यामुळे माझा स्वतःचा अनुभव आहे की अनेक मुलं सध्या वर्गामध्ये असताना त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत, आय कांट अंडरस्टँड, आय कांट मेमराईज, आय कांट कॉन्सन्ट्रेट, या सगळ्याचं मूळ अतिशय ज्याला आपण म्हणू की मोबाईलच्या आहारी गेलेली ही मुलं आहेत. आणि त्यामुळे वर्गामध्ये शिक्षक शिकवत असताना त्यांचं अंडरस्टँडिंग वगैरे सगळं होत नाही. दुसरी गोष्ट अशी की अभ्यासात, परीक्षेमध्ये नापास होणाऱ्या मुलांचं सध्या जर आपण सर्व्हे काढला तर आपल्या असं लक्षात येईल की त्या बहुतेकांचं कारण, मुलं हे तशी काही हे ढ आहे तसं नाही, मुलं हुशार आहेत, त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, परंतु जे मी असा विचार करतो की हे जे दुष्परिणाम दिसतात, म्हणजे आणखी दुष्परिणाम आहेत, जे विशेषतः ॲडॉलसंट एजमधले कॉलेजमध्ये मुलं आहेत त्यांचे, गर्ल्स आणि बॉईज यांचे बिहेवियरल प्रॉब्लेम्स आहेत. नंतर मुलांचे सुसाईड्स आहेत. मी स्वतः बघितलेलं आहे की आईवडिलांनी परीक्षेमध्ये नापास होतो म्हणून मोबाईल काढून घेतला, तर 10-12 वर्षापूर्वी इथे जवळच्या एका टीव्हीच्या मुलानं वायर स्वतःच्या अंगाला गुंडाळून स्वतःला जाऊन घेण्याचा प्रयत्न केला. सध्या जे मुलं आणि मुली यांच्या संदर्भात जे जे प्रॉब्लेम आपल्याला दिसत आहेत त्याची सुरुवात याच्यावरून होते. आणि त्यामुळे मोबाईल हे खरं म्हणजे अतिशय चांगला उपयोग केला जाऊ शकतो. जगातले सगळे चांगले गुरु, सगळे चांगलं ज्ञान याच्या आधारे मिळवलं जाऊ शकतं, परंतु या बाजूकडे त्यांना नेलेलंच नाही, त्यांना गाईडनीच केलं जात नाही. आता प्रश्न असा येईल की मोबाईलच्या विळख्यात ही जी मुलं सापडलेली आहेत आणि त्यांचं नुकसान होत आहे, त्याची कारणं काय आणि त्याचा उपाय काय, असा जर विचार केला तर मला असं वाटतं की याचं कारण पालक आणि शिक्षक हे आहेत असं मला वाटतं. मोठी माणसं हे आहेत. कारण लहानपणी मुलांनी जरा शांत राहावं, त्यांनी त्रास देऊ नये म्हणून त्यावेळी त्यांच्या हातामध्ये जो मोबाईल दिला जातो आणि त्यावेळेपासून जी सुरुवात होते ती मग त्याच्यावर कंट्रोल राहत नाही. एकदा मुलं त्या मोबाईलच्या आहारी गेल्यानंतर मग कंट्रोल राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, शिक्षक जे आहेत, म्हणजे अनेक जण म्हणतील की शिक्षकांचा रोल काय आहे, तर मला असं वाटतं की मुलांना मोबाईलवर राहण्यात आनंद वाटतो, मग त्याला सबस्टिट्यूट जे काय आहे ते शिक्षकांनी पालकांनी दिलं पाहिजे. म्हणजे मुलांनी मैदानावर भरपूर खेळ खेळावेत. अलीकडे आपल्याला खेळ दिसत नाही, घाम येते आणि मुलं खेळत आहेत, नाही, ते खेळ मोबाईलचे गेमचे खेळ आपल्याला दिसतात. खेळ आहे, त्यांना चित्रकलेमध्ये आनंद वाटावा त्याला एक्सपिरियन्स दिला जातो का, त्यांना नाटक आहे, संगीत आहे, वेगवेगळ्या सगळ्या ज्या कला आहेत, खेळ आहेत, हे त्याला सबस्टिट्यूट आहे. शाळेमध्ये ह्या जर मुलांना ॲक्टिव्हिटीज देऊन त्याच्यामधल्या आनंदाचा अनुभव जर त्यांना दिला गेला तर मग आता ॲक्सेस यूज करणं जे मोबाईलचं आहे ते होऊ शकतं. आणि म्हणून सध्या मी अनेकदा मी वाचतोय, मला कळतंय की मोबाईलमुळे रेडिएशन, त्याचे वेव्ज वगैरे आहे, त्यामुळे मुलांच्या मानसिकता जी बिघडते आहे, अनेक रोग मुलांचे होताना जे दिसत आहेत आणि हा मोठा चिंतेचा विषय आहे. तेव्हा मला असं वाटतं की दोष मुलांना न देता आपण काय करू शकतो, शाळा काय करू शकतात, कॉलेजेस काय करू शकतात, पॅरेंट्स काय करू शकतात आणि मोठी माणसं काय करू शकतात. त्यामुळे नुसतं क्रिटिसाइज करणं, मुलांना टीका करणं, आपण याला कारणीभूत आहोत हे जर ओळखून आपण मुलांना या मोबाईलच्या विळख्यातून जर वाचवलं तर मला असं वाटतं की आपली मुलं खूप चांगली आहेत.
एकदा त्यांना जर या दुसऱ्या चांगल्या गोष्टींची जर सवय लावली, मग त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे, मेमरायझेशन आहे, अंडरस्टँडिंग आहे, इमॅजिनेशन जे आहे, म्हणजे पुस्तकं मुलांना कुठे अलीकडे वाचायला आपण शिकवतो, हे लहानपणी शिक्षकांनी आणि पालकांनी करण्याची गोष्ट आहे. तेव्हा या मोबाईलच्या गोष्टीकडे मुलं चुकतायत म्हणून त्याला नुसता दोष न देता याच्यापुढे आपण काय करू शकतो याच्याकडे जर लक्ष दिलं तर मला असं वाटतं की मुलं फुलासारखी फुलतील आणि त्यांचा गुणांचा सुगंध, यशाचा सुगंध आई वडील आणि आपला समाज यांना मिळू शकेल. हालींची स्टुडंट्स ती रातभर मोबायलान बसतात आणि थोडे पेरेंट्स म्हणतात की बी सकाळी स्कुलाक कॉलेजीन वयतना बी अशें टाळ करतात. ओके, म्हणजे जाम जावन न्हिदतात, ती लेट येयल्ली आसता त्या खातीर न्हीद तेंची एकतर कंप्लीट जायना. तशीच पेरेंट्स तांकां स्पोर्ट्सान धाडटात आणि ती म्हणून ती कॉलेजीन येतात. कॉलेजीन येवन मागीर तुमकां कशें कितें फेस करचें पडटा हे सगळे प्रॉब्लेम? हे खरंच आता मोठे प्रॉब्लेम आहेत, हे सिव्हिअर प्रॉब्लेम्स आहेत की मुलं अनेक लेक्चरर्स तयारी करून येतात, शिक्षक वगैरे, आणि मुलं मेंटली तयार नसतात. म्हणजे खरी गोष्ट काय असते, पहिल्यांदा रिचिंग आणि मग टीचिंग. तर हे मुलांना रिचिंग होण्यासाठी, मानसिकरित्या तयार करण्यासाठी म्हणून हे मी आणि अनेक जण आता हे प्रॉब्लेम बघतायत की मुलांचं कॉन्सन्ट्रेशन नाही, त्यांना डोळ्यावर झोप येते रात्रीची, आणि त्यामुळे जे काही इन्फॉर्मेशन, जे काही शिकवलं जातं ते होतच नाही. आणि मग त्याला उपाय काय, तर मी कॉलेजमध्ये असताना करायचे की पहिले 5 मिनिटं आल्यानंतर मुलांना डोळे मिटायला लावायचे आणि क्लोज युअर आयज, स्लो अँड डीप ब्रिदिंग, आणि आपल्या मनाला जरा शांत करणं. हे छोटे छोटे प्रयोग, पण तरी सुद्धा हे पूर्ण उपयोगाचे नाही. घरी आई वडीलच जर मोबाईलवर असतील आणि रात्रभर ते जर मोबाईल बघत असतील तर मुलं कसं ऐकणार त्यांचं? म्हणून सगळ्यांनीच, टीचर्स, पॅरेंट्स यांनी आधी आपलं उदाहरण मोबाईल कमी करणं आणि मोबाईलचा चांगला उपयोग करायला शिक्षकांनी शिकवणं. त्यांना जर चांगल्या अशा प्रकारचे जर सहज ठेवले की ज्याच्यावरनं त्यांना ज्ञान मिळू शकेल, हा त्याचा भाग. मात्र तुम्ही जे प्रश्न केलात, कॉलेजमध्ये सध्या प्रचंड प्रॉब्लेम या मोबाईलने तयार केलेला आहे. आणि त्याच्याच खातीर भुरग्यांचे थोड्यांचे रिझल्ट सारखे ना. अगदी बरोबर आहे. मी तर असं म्हणेन की सध्या 75% मुलांचं परीक्षेतलं जे अपयश आहे त्याचं अपयशाचं पहिलं आणि महत्वाचं कारण मोबाईल आहे. म्हणजे आम्ही 12वीला असताना एकदा तिकडे पेडणे तालुक्यामध्ये एका मुलीच्या घरी गेलो आणि बघितलं की ही तशी बरी मुलगी. आम्ही त्या मुलीचा मोबाईल काढून घेतला आणि सांगितलं पॅरेंट्सना परीक्षा संपल्यानंतर देणार. ही मुलगी पास झाली. अशी अनेक उदाहरण सांगता येईल की वेळीच जर काही उपाय आपण करू शकलो ना, पण हे जबरदस्तीच्या प्रयोगापेक्षा मुलांना जरा जाणून घेणं, समजून घेणं, त्यांना मोबाईलचा चांगला उपयोग करायला शिकवणं आणि विशेषतः मोबाईलकडून पुस्तकाकडे वळवणं, मोबाईलकडून त्यांच्या इतर खेळाकडे आणि इतर गोष्टीकडे जर वळवलं तर यातून सुटू शकेल असं मला. सो आतां एक्झामी जाल्यो, सगळें जालें. थोडे पेरंट्स भुरग्यांक अशें मार्क्स इतकेच कमी पडले अशें म्हणून टॉर्चर करतात आणि तेच पेरंट्स त्यांच्या कडल्यान मोबाईल काढून घेयनात. ओके, आणि टॉर्चर तेच करतात आणि सगळे लास्टाक तुमकां आयकचें पडटा. म्हणजे लास्टाक तुमकां येवन सांगतात ते. ह्या हेजेर तुमचें कशें कितें म्हणून? नाही, हे बरोबर असं तू सांगतो ते बरोबर आहे की पालकांना हवे असतात मार्क्स. त्या मार्क्ससाठी त्यांनी अभ्यास कसा करायचा आहे हे अनेक वेळा अभ्यास करा म्हणतात, पण अभ्यास कसा करायचा ते त्यांना काही शिकवलं जात नाही. आणि याची आवड तर लहानपणापासून मोबाईल लागल्यामुळे त्यांना जे करायचं आहे ते न शिकवल्यामुळे आणि त्यांचं मन ज्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा निगेटिव्ह अशा पद्धतीनं वाहत आहे त्या मोबाईलमध्ये गुंतवलेलं आहे. तर पॅरेंट्सची मोठी जबाबदारी आहे. म्हणजे त्यांचं कर्तव्यच आहे की त्यांनी आधी हळूहळू मुलांचे आणि स्वतः आपण वापरणारे मोबाईल जे आहेत, आपण सुद्धा पॅरेंट्स घरी घेऊन जे बसतात ते कमी करणं आणि इतर गोष्टींकडे त्यांचं लक्ष लावणं. मात्र हा प्रॉब्लेम तो जो म्हटला आहे तो खरा आहे. सध्या शिक्षकांसमोर कितीही तयारी केली तरी मुलंच जर रेडी नाहीत अभ्यास करायला आणि ऐकायला तर मोठं कठीण होतं. आणि त्यामुळे अपयशाचं सगळ्याचं मुळातलं ॲट द रूट्स लेवल जर कारण कुठलं असेल दॅट इज मोबाईल. सो हालीं जी भुरगीं आहात पळय सगळीं मोबायलाचेर आतां डिजिटल्स कितें आहात पळय टॅक्नॉलॉजी तेजे सारके पिछे जाल्यात. अजुनूय टायम आसा अशें दिसता तुमकां तांकां भुरग्यांक तेंच्या हितूंतल्यान भायर काडपाक? मला निश्चित वाटतं की त्याला अनेक हे आहेत. एक म्हणजे मला असं वाटतं अनेकांना हे जरा टोकाचं वाटेल की स्कूल जे आपल्या आता हाफ डे जे होत आहेत ना, स्कूल फुल डे करा, त्याचं टायमिंग वाढवा आणि त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये त्यांना खेळायचं हे द्या, नाटकाचं हे द्या, संगीताचं द्या. घरी मुलं जे असतात त्यामुळे
मेजर टाइम जर मुलांचा ह्या खेळामध्ये आणि एकदा त्यांना सवय लागली की मग त्यांना कळेल की मोबाईल हे आभासात्मक आहे, इट इज नॉट अ रिअल लाईफ. त्या आभासात्मक याच्यापेक्षा प्रत्यक्ष खेळणं, प्रत्यक्ष नाटक करणं, प्रत्यक्ष करणं याचा अनुभव दिला पाहिजे. म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारला की अजूनही होप आहेत का, मला स्वतःला वाटतं होप, देर आर होप्स. आपण ज्याला आपण म्हणू की स्ट्रॉंग जरा बनलं पाहिजे. मुलं सध्या असं झालंय की पॅरेंट्स मुलांच्या आहारी गेले, त्यांना भीती वाटते, मुलं त्यांच्यावर कंट्रोल करतायत. हे जरा बदललं पाहिजे. त्यामुळे पॅरेंटिंग अँड टीचिंग या दोघांमध्ये जर सुधारणा झाल्या आणि आपण जर काही कठोर अशा प्रकारचे निर्णय जर घेतले, मला स्वतःला वाटतं की आपण यातनं बाहेर पडू शकतो. आणि काही शाळांनी हे एक्झाम्पल्स करून द्यावे, अशा प्रकारच्या शाळा फुल डे सुरू कराव्यात त्यांना, आणि मग इतरांना कळेल की ही मुलं कशी मोबाईलतून सुटल्यामुळे कशी पुढे जात आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केले पाहिजेत, पालकांनी प्रयत्न केले पाहिजेत, आणि मला असं वाटतं जरा एज्युकेशन डिपार्टमेंटनं सुद्धा आता जरा स्ट्रॉंग झालं पाहिजे. मध्यंतरी आपला एक विचार होता की फुल डे शाळा करावी का, अवर्स वाढवावे का. मला असं वाटतं की एज्युकेशन डिपार्टमेंटने याच्याकडे जर लक्ष दिलं तर संध्याकाळचा वेळ जी मुलं घरी जाऊन मोबाईलमध्ये असतात त्यांना खेळणं, इतर सगळ्या कला आहेत त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, केवळ पुस्तकामधले जे मार्क्स आहेत त्याच्याबरोबरच अगदी लहानपणापासून जे पहिलीपासूनच आपलं म्हणता येईल की त्याचा खेळ आहे, त्याचं नृत्य आहे, त्याच्या गेम्स आहेत, त्याच्या इतर कला आहेत, यांना सुद्धा जर वेटेज दिलं गेलं त्यांच्या परीक्षेमध्ये तर मुलं वेटेज दिल्यानंतर त्याच्याकडे वळायला लागतील. आणि कुठल्याही प्रकारे एकदा त्यांना यातून मोबाईलमधून बाहेर काढलं आणि जीवनाचं खरं म्हणजे लाईफ खरं काय आहे, त्याच्यामध्ये काय ते अनुभव आहेत हे जर मुलांना दिलं तर आपण यातून सुटका करू शकू. त्यामुळे हा जो फुल डे स्कूलचा जो प्रयोग आहे तो एज्युकेशन डिपार्टमेंट आणि आपल्या शाळा यांनी जर केला तर मला वाटतं खूपसं हा प्रॉब्लेम आपण सोडू शकू आणि मुलांच्या व्यक्तिमत्वाचाही विकास चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. सर, एज्युकेशन डिपार्टमेंट ह्या हेजेर खूप कमी पडटा अशें दिसता तुमकां? मला असं वाटतं की मध्यंतरी काही चांगले प्रयोग झालेत. म्हणजे आपल्याकडे 12वीच्या आणि एसएससीच्या मुलांना खेळामधले मार्क्स त्यांनी इन्क्लूड करायचं केलं, परंतु शाळेमध्ये पुन्हा हे काहीच मुलं आहेत सगळ्यांना कंपल्सरीली खेळायला वगैरे लावणं. एज्युकेशन डिपार्टमेंट एक चांगला मध्यंतरी गोवा बोर्डनं नियम काढला की प्रत्येक शिक्षकानं दरवर्षी कंपल्सरी 10 पुस्तकं वाचली पाहिजे. मला असं वाटतं की हे शिक्षकांना केलं तसंच आता याच्या पुढे प्रत्येक विद्यार्थ्यानं वर्षाला इतकी कमीत कमी 10 पुस्तकं ही वाचली पाहिजे. कुठल्या तरी या 2-3 खेळामध्ये भाग घेतलाच पाहिजे आणि त्याला वेटेज, अशा प्रकारचे जे काही पुढे निर्णय घेतले एज्युकेशन डिपार्टमेंट तर आपण जरा पुढे जाऊ शकतो. आजच्या काळात मोबाईल हे एक गरजेची वस्त जावन पडलेली आसा. मोबायल शिवाय आमचें कांयच काम जायना, आमकां सगळ्यांक खबर आसा. प्रत्येक कामा खातीर आमकां मोबायलाची गरज पडटा. पण अशें दिसून येयल्लें आसा की मोबायलाचो जितको आमकां उपयोग जाता तितकेच तेचे कितलेशे दुश्परिणामय आसता आनी त्या बाबतींत आमकां थोडी काळजी ही घेवचीच पडटा. आमी खूब फावटी पळयलां की मोबायलचो वापर करून आमी ज्ञान मेळयतात, ह्या बाबतींत आमी चड फोकस आसा. पण कित्येकदां आमी अशें पळयल्लें आसा की मोबायल आमी वेळी अवेळी कसलेंच भान न दवरता तेचेर आमी म्हणटा तसो प्रोलॉंग यूज करून तेचे जे परिणाम आसा तेचेर आमच्या शरिराचेर घडोवपाची जे शक्यता आसता. तशें पळोवंक गेल्यार मोबायलान कामां फास्ट जाता, पण जेन्ना तेचो परिणाम शरिराचेर जावपाक लागता तर त्या बाबतींत थोडीशी आमची काळजी आमकां घेवपाकूच जाय. जशें आमी पळयता मोबायल आमी रातच्या वेळार घेता, टील लेट नायट पर्यंत आमी तेचो उपयोग करता. तुमकां सगळ्यांक खबर आसतलें तितले जे ब्लू रेज येता तितूनसून जे त्याचे आघात आसता तो आमच्या शरिराचेर जाता. आमी प्रत्येक फावटी वापरता आनी तेचे ते म्हणटात तशे रेज शरिराच्या भितर गेल्या कारणान तेचे कितलेशेच आमच्या शरिरार परिणाम जाता. रातची वेळ आमची खरें आसता न्हिदेची वेळ आसता. सावंड स्लीप खूब गरजेची आसता आमच्या भलायकी खातीर आनी आमी म्हणटा ते आरोग्य निरोगी रावपा खातीर मेलाटोनीन हे जे आमचे एक हॉर्मोन सिक्रेट जाता ते खूब म्हत्वाचें आसता आनी तेचे इम्बॅलन्स जावपाचें एक म्हत्वाचें कारण म्हणजे आमचे मोबायलाचे रेज. आनी त्याच्या खातीर कितें जाता, मेलाटोनिनचे डिस्टर्बन्स जाल्या कारणान आमचे झेमेचे म्हणटा तशें एक टायम टेबल किंवा ते इक्विलिब्रियम ते हल्ले वयता आनी त्याच्या खातीर आमकां इन्सोमनिया म्हणजे खूब फावटी आमकां झेम न येवप. कित्याक मेलाटोनीन अशें हें आसा की तेच्या कारणान आमकां सावंड स्लीप मेळपाक हें जाता, तेचो उपयोग जाता. पण ह्या रेज खातीर ते मेलाटोनीन हल्ले वयता तेचें प्रमाण आसा पळय ते
त्याचे म्हणटा तशें बॅलन्स गेल्या कारणान आमकां झेम म्हणटा तशें आमकां म्हणटा तशें इन्सोमिया म्हणजे लॉस ऑफ स्लीप किंवा डिलेड स्लीप आनी त्याच्या कारणां खातीर मानसीक आमकां त्रास जातातूच. आनी त्या एक कारणां खातीर अशें आसा की प्रत्येक फावटी आमी तो यूज केल्ल्या कारणान आमची मानसिकता आमची बदलता आनी एक झेम कमी जातकूच तुमकां सगळ्यांक खबर आसा एक फोकस ऑर कॉन्सन्ट्रेशन लेवल तोय कमी जाता, डिप्रेशन, एन्झायटी. कित्याक हे गोश्टी जे अशें आसता जेन्ना आपले तजेलदारपणान म्हणटा तशें आमी एक बरी स्लीप बरी झेम घेवन सकाळी जेन्ना उठ्ठा तेन्ना आमी पुरोवत कामाक लागता. पण झेमेचे खंय तरी आमचे पूर्णता न जाल्या कारणान ते ब्रेनाचेर तेचो लोड येता आनी त्याच्या खातीर ब्रेन फंक्शनींग जावंक शारिरीक जावंक मानसीक दोनूय दृश्टीन आमकां तेचे परिणाम आमकां जाल्ले दिसून येता. आनी खूब फावटी आमी पळयता की मोबायल म्हणटकूच इजी अशें खेळणे कशें जाल्ले आसा. भुरगीं रडोंक लागलीं आनी कितें जालीं आमी काडटा आनी मोबायल भुरग्यां कडेन दिता ते खेळपा खातीर म्हणून. आनी ते खबर आसा तेका ते घेतले की भुरगीं खूश जाता, डोपामीन सिक्रेशन जाता, भुरगीं खूश जाता, इज अ हॅपी हॉर्मोन. पण आदींच्या काळान हांवें पळयलें आसा हॅपिनेस मेळोवपा खातीर भुरग्यांक आमकां भायर व्हरप, भायर खेळप, तेंच्या वांगडा आमचो टायम स्पेंड करप हे म्हत्वाचें आसलें आनी त्या आनंदाचे क्षण तांकां मेळटाले. पण आतांच्या काळान आमी अशें पळयल्लें आसा की डोपामीन एट अ इजी लेवलान सहजपणान आमकां अवेलेबिलिटी तेची मेळटा आनी जेन्ना केन्ना ते मेळना आनी करिना तेन्ना म्हाका दिसता तेचे एडवर्स इफेक्ट आमच्या शरिराचेर जाता आनी त्याच्या खातीर आमकां मानसीक म्हणटा ताण तणाव ह्यो चड जाल्लो आमकां दिसून येता. म्हणून आतांच्या हितून जर तुमी पळयला आसतले तर जर आमी हेचेर कंट्रोल घालिना तर आमकां शारिरीकूच न्हू तर मानसीक सुद्दां खूब अशी दुर्बलता येवन खुबशे अशे आमकां दुश्परिणाम जाल्ले आमकां दिसून येता. पूण प्रत्येकान त्या बाबतीन आमचें सतर्क रावूंक जाय, त्या पद्दतीन आमकां काळजी घेवप तितलेंच म्हत्वाचें आसा. Media channel and press bell icon for latest notifications.